गुड इवनिंग स्टूडेंट्स। कहानी अब तक की जो थी वो थी मोमेंट ऑफ इनर्शिया के बारे में। आई होप ऑल ऑफ यू रिमेंबर व्हाट एवर आई टॉट अफ्टर द प्रीवियस लेक्चर। द मेन थिंग यू हैव टू लर्न फ्रॉम द प्रीवियस लेक्चर इज दैट यू मस्ट नो व्हाट इज मोमेंट ऑफ इनर्शिया, व्हाट इज मोमेंट ऑफ इनर्शिया एंड व्हाट इज द एक्सिस, what is the axis about which, what is the axis about which we are calculating or we are finding the moment of inertia of particular shapes or of particular continuous bodies. I hope you remember the first point we discussed about moment of inertia, or we find out moment of inertia of a rig. No, firstly we had calculated the moment of inertia I for rod. What is the moment of inertia for rod? Yes, for rod when axis, about axis, axis is so much important. From axis, from this you will get an idea how you have to find out the I, how you have to find out the I. In first case we find out or we discover the moment of inertia when axis is passing through the center of mass and perpendicular to plane of rod. Remember, then in this case moment of inertia was m r square divided by 12. I hope you remember all these things. And in second case axis was crossing one end of rod. In such case, moment of inertia was, mr square divided by 3. mr square by 12 when axis is passing through center, and mr square by 3 when axis is passing one end of rod. I hope you get it. Then we find out moment of inertia for ring. Moment of inertia was when passing through center, it was mr square divided by 12. Is that correct? Remember, mr square, it is the basic rotation which don't have any kind of expression or which don't have any kind of derivation, because all mass is distributed along the circumference of circle. Remember, all dm particles, dm, all dm particles are placed at common distance, which is r square, which is a r distance. According to inertia formula, it is a r square. Remember, then r is a constant, therefore it gets outside from the integration. Therefore, integration of dm, which has the respective of mass, then I is equal to how whole masses, whole dm masses will get integrated in a particular limit which has mass limit, then it will be become mr square. That is the general formula. Remember, mr square, this is the equation for moment of inertia about ring when passing through the center of mass and perpendicular to plane. Remember, perpendicular to plane, just remember, this is ring and perpendicular to plane. Third of all, ring this, before this we find out another symmetrical moment of inertia, which was rectangular linear. Remember one thing, maybe in exam they will ask you for rectangular lamina or plane. Both are similar words, just a kind of wording. Then for rectangular lamina, remember this side was length and this side was breadth. Remember, when we are cutting length, then it's a moment of inertia for y to y, that is I y to y, moment of inertia y to y. For such a thing we are cutting L, therefore ml square divided by L. Just a kind of rod. See, this is length L and we are crossing. Just a kind of rod. This and this are similar. If we are considering about breadth of x to x axis, that is
x to x x, then the moment of inertia for x to x, which is cutting which side? Which side is getting cut? That is b. Therefore, m b square divided by x. Remember, this is the similar case of rock. Just a kind of thinking. Then we discuss about. Yes, tell me. 1, 2, 3 rectangle lamina. What we discuss? Ring. We need just discuss about ring, rectangle lamina, then disc. Then we discuss about disc. 1, 2, 3, 4. Okay. Tell me about disc. Disc is a completely filled up mass. Completely filled up of mass. Therefore, all dear mass particles are distributed at every point from its center. Now we are trying to find out the moment of inertia for disc about its center, axis about its center, which means axis is passing through the center of mass and perpendicular to plane of disc. Perpendicular to plane of disc. In such a scenario, we will get the value for moment of inertia for, tell me, for disc half. Okay, half. We discussed and in previous lecture. In the moment of inertia theory discussion, at that point I also told you about the radius. Why radius is more important in a moment of inertia? Here moment of inertia, moment of R, remember moment of arm, R. In a disk, arm becomes small to greater. That's why moment of inertia value gets decreased and it is mr square by 2. And it is mr square divided by 2. Remember, mr square divided by 2. After that, we discuss about angular disc. What is angular disc? The center part, here, the smaller circle is empty, denoted by red circle. And from this point of view, where the horizontal vertical lines are drawn, in vertical line, where the vertical lines are drawn, mass is distributed. Smaller circle has radius R1 and larger circle has radius R2. In such case, moment of inertia becomes mr square. Similar to this. But in this scenario, we have two different radius. For that, we are subtracting smaller circle from larger circle. On what basis we have to subtract both of them? According to their radius. Okay? mr2 square, mr1 square divided by 2. Like a disc component. Here, mass is common for both. According to radius of direction, we discuss a system which has smallest particle. A system, just consider if we have such a system which has mass m, then radius of the direction tells us that if you consider any small particle in such a system, then it has same mass which has the bigger mass. Remember, the mass which has the total system mass and the smaller mass which has the dm mass, both have the same masses particles. Such kind of things tells us radius of direction to us. Remember, then mass becomes common from here. Therefore, mr2 square, mr1 square divided by 2. Such kind of formula is for angular disc. Remember, then from this we have to discuss some more formula of moment of inertia about continuous bodies. You have to remember all these formula like center of mass, because you have to solve more problems on moment of inertia. Even center of mass question on center of mass will not get asked, but moment of inertia problem has more value, and definitely one of the questions will get asked in exam, whether it is from your CET or whether it is from your NEET examination. Remember that. The next topic we are discussing about is cylinder.
we are discussing about is cylinder. Now remember one thing, the cylinder that we are discussing is completely hollow. Is a completely hollow. What is hollow? Which means the cylinder is empty inside. Cylinder is empty inside. Just like this. If we have this cylinder, if we have such kind of cylinder, and we are finding moment of inertia, we are finding moment of inertia I about an axis. Axis is so much important. You have to think about axis while solving the problems. I about an axis passing through center of mass. Passing through center of mass. Okay? And perpendicular. Now it's a vertical. Axis is vertical. Just like you are holding a glass and axis is passing from upper side and perpendicular to plane of cylinder. Now don't injure like cylinder glass. Cylinder means just your glass. Glass is like this and you are passing like this. No. We are considering vertical axis. Okay? We are considering vertical axis. Now look at this. Now you can get an idea how axis is passing, which is passing through center and perpendicular to plane of cylinder or center of mass or cylinder. Now tell me about moment of inertia. What we have the formula for moment of inertia? M R square. Now what we can do? Now tell me. Small dm particles. Think about small dm particles. Where they are placed? Where they are placed? All masses are placed at circumference of this ring or this cylinder. Now get another ring. Okay? It means that cylinder is made up of several rings. Cylinder is made up of several rings. In center of mass, while solving the problems, we are considering the direct value of center of mass. If we know the value of such a symmetry, while solving for another symmetry, okay, we know the value. Same concept we have to apply here. We know the value of moment of inertia for ring, okay, and what is the value is m r square. Okay, then what we are trying to do, finding out the moment of inertia for cylinder. Now here multiple rings are placed over to each other. Means once we have cylindrical ring, chudi, if you know bangle, chudiya, the ladies mostly use, girls mostly use, we never use, I don't know, we don't know. Okay, chudiya, bangles, you have to put it over one another, over to each other. Remember, can you imagine bangles have a mechanical certificate? मैग्नेट है क्या बन रहा है, एक प्रकार से एक सिलेंडर बने, ठीक है, एक प्रकार से क्या बने, सिलेंडर. मग काय झालं, डीएम मासेस आपण काय करू रे, डीएम मासेस काय करू आपण एकत्र, आणि प्रत्येक मास काय, प्रत्येक मास कसा आहे, एक पर्टिक्युलर डिस्टन्स दूर आहे. आणि किती डिस्टन्स दूर आहे, आर डिस्टन्स दूर. विच मीन्स दॅट ऑल मासेस आर प्लेस्ड ऍट फिक्स्ड डिस्टन्स. दॅट मीन्स देर इज नो चेंज इन डिस्टन्स. Which means r square or whatever the term of moment of radius becomes constant, and integration of dm will become m. Obviously we don't have to think more about the limit because it's only one value remaining in integration term. Obviously it means 0 to m limit. Okay, then m r square integration of dm is the m, then value of moment of inertia mr square. That means cylinder and ring both have same value. You can think how cylinder is made up of. From this or from such
principle, you can remember the formula of moment of inertia for cylinder according to the ring concept. Okay, then we have cylinder, but now which is completely filled up of mass. Now tell me, what you can see about when cylinder is completely filled up of mass, Now tell me, you have one cylinder in which mass is at everywhere, mass is at every point. Now, how it is made up of? Can you imagine? Just consider disc. Never thinks that disc means it has center at its center point. No. We are considering disc which has filled mass. Completely mass. अशी disc जिच्यामध्ये प्रत्येक point ला काय mass आहे. Hole वगैरे काही नाही. त्याचे म्हणणं नाही मी. Disc बोलते. ठीक आहे. Completely filled काय एक disc आहे. आता ह्या disc जसं बँगल्स एकमेकांवरती ठेवत गेला तसंच काय करा या डिस्क एकमेकांवरती ठेवा काय बनेल एक प्रकारचा बोला सिलेंडर बनेल कसं सिलेंडर बनेल पूर्णपणे भरलेला मासचा सिलेंडर बनेल ठीक आहे मग इथे सुद्धा काय होईल इंटिग्रेशन जी डीएम आर स्क्वेअर ठीक आहे इंटिग्रेशन डीएम आर स्क्वेअर हा डीएम कशाचा होता बोला हा डीएम होता त्या डिस्क आणि आपल्याला इनर्शिया माहिती डिस्कचा इनर्शिया आपल्याला माहिती ठीक आहे इनर्शिया ऑफ काय दिली तुम्ही तर सिलेंडर अर्थात पूर्णपणे भरलेला सिलेंडर आहे मास ठीक आहे इनर्शिया ऑफ सिलेंडर मग आता हा सिलेंडर कशा कशाने बनलाय डिस्कने व्हेरियस डिस्कने डी एम वन मी असं म्हणू शकतो का डी एम वन आर वन स्क्वेअर डिवाइडेड बाय आता हे कुठून आलं तुम्ही हे कुठून आलं एम आर स्क्वेअर डिवाइडेड बाय टू हा फॉर्म्युला असतो आपला इनर्शियाचा ठीक आहे माझा डिस्क या सिलेंडरसाठी वेगवेगळ्या डिस्क बघितल्या एक डिस्क घेतली एम वन ची ठीक आहे समजा ही डिस्क घेतली जिचं एम वन मास आहे ही एक डिस्क घेतली जिचं एम टू ही एक घेतली म्हणजे असे वेगवेगळे मास आहेत म्हणून मी काय लिहिलं डी एम वन आर वन स्क्वेअर ठीक आहे नंतर काय असेल डी एम टू आर टू स्क्वेअर ठीक आहे आणखी काय असेल डी एम थ्री आर थ्री डायरेक्टली व्हॅल्यूज काढली आपण काही गरज नाही नंतर सॉल्व करायची ठीक आहे आर वन बाय टू परत बाहेर नाही कारण की ऑलरेडी सॉल्व करून आलेली व्हॅल्यू इंटिग्रेशन आर वन टू ठीक आहे मी आर इज सर्वांचा ठीक आहे रेडियस कॉमन झाले सगळ्यांचे म्हणजे प्रत्येक मास पार्टिकल हा एकत्र करूनच आलेली ही व्हॅल्यू एकत्र करूनच आलेली फक्त आपण नंतर छोटासा डीएम कन्सिडर केला आर स्क्वेअर डिवाइडेड बाय टू झिरो टू एम आणि हा डीएम ठीक आहे म्हणजे परत तीच व्हॅल्यू ते एम आर स्क्वेअर डिवाइडेड बाय ठीक आहे जास्त डोकं लावायचं नाही जी व्हॅल्यू रिंगची होती तीच व्हॅल्यू इथे कम्प्लिटली फिल्ड साठी किंवा कम्प्लिटली फिल्ड सिलेंडर साठी लागू होते समजलं नंतरचा जो आहे आपला तो आहे सिलेंडर जसं आपण अँग्युलर डिस्क बघितलं होतं जसं अँग्युलर डिस्क बघितलं आपला तसं ते बघायचं ठीक आहे अँग्युलर डिस्क आठवतं अँग्युलर डिस्क कसं असतं एखादी डिस्क असणार आता तुम्ही म्हणू शकता कॅसेट टीव्ही व्हीसीडी डीव्हीडी प्लेअरची काय कॅसेट ठीक आहे मास जे आहे ते या भागामध्ये मास जे आहे ते जसं तुम्ही ती डिस्क फिरवता अशी बोटामध्ये फिरवत नसतं सिरिंजच्या चक्रासारखं त्या प्रकारे ठीक आहे इथे मास नाही सेंटरमध्ये मास नाही त्याची रेडियस आर वन ठीक आहे त्याची जी काय रेडियस असणार आर वन ओके आणि मोठ्या सर्कलची जी रेडियस असणार ते असणार आर टू आणि याच्यासाठी आपला मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो मी इथे लिहितो अँग्युलर डिस्कचा इनर्शिया काय होता आपला एम आर टू स्क्वेअर मायनस आर वन स्क्वेअर डिवाइडेड बाय टू ठीक आहे हाच फॉर्म्युला येणार कशासाठी
कशासाठी अँग्युलर सिलेंडर साठी. ठीक आहे, कशासाठी सिलेंडर बट कसा अँग्युलर, सिलेंडर बट कसा अँग्युलर. ठीक आहे, याची जर कधी मी डायग्राम जर कधी काढायची झाली तर कशी एंट्रीची डायग्राम कोण सांगेल सांगितलं तो विचारणार सर तुम्हाला. मी तर जेवण करतोय सर, मी तर चॉकलेट खाते, लहान मुलासाठी चॉकलेट खाते तर मोठे झाला ना. ठीक आहे, कॉन्सन्ट्रेट करत जा. ज्यावेळेस मुंबई राहता बिग बॉस त्यावेळेस त्याच्यावरती नोटिफिकेशन आली इंस्टाग्राम की व्हॉट्सअपची गेलं लेक्चर बोलल. ठीक आहे, तसं नका करू, एक्झाम असते तर सिरियसली लेक्चर करा, त्याच्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह करत जा. ठीक आहे, आता हा एक सिलेंडर ड्रॉइंग ओके लावलं मी काही एक करते बघा माझ्या याच्यामध्ये हा एक सिलेंडर आणि ह्याच्या आजूबाजूला सुद्धा एक कम्प्लिटली मोठा एक सिलेंडर, त्याच्या आजूबाजूला सुद्धा एक काय कम्प्लिटली एक मोठा सिलेंडर. ठीक आहे, बघा आता मास कोणत्या भागात असणार, या भागात सेंटरला काही आहे का, या भागात काही आहे का मास, नाही म्हणजे या भागामध्ये मास झाला. ठीक आहे, या भागामध्ये मास, मग काय झालं मोठ्या सिलेंडरची रेडियस जी असणार सेंटर असणार ती किती असणार आर टू क्यू, आणि छोट्या सिलेंडरची जी रेडियस असणार सेंटर असणार ती आर वन, म्हणजे परत इनर्शिया फॉर अँग्युलर सिलेंडर सुद्धा याच्या सारखंच येणार. ठीक आहे, मी जास्त एक्सप्लेन करत नाही याच्याबद्दल, कारण की जसं आता दोन केसेस बघितल्या कोणाकोणाच्या दोन केसेस रिंगच्या आणि डिस्चार्ज, तसं तिथे म्हणजे अँग्युलर सिलेंडर साठी ह्या व्हॅल्यूज तुम्हाला लागणार आहे, लक्षात ठेवा. प्रॉब्लेम ज्यावेळेस सॉल्व्ह करणार ना त्यावेळेस तुम्हाला व्हॅल्यूज लागणार आहे. क्वेश्चन फिरवतील इतक्या मीटर नंतर इतक्या सेंटीमीटर नंतर इतका मास कट केला, इतका रिंग कट केली, इतका सिलेंडर कट केला, त्यावेळेस तुम्हाला या व्हॅल्यूज टाकायला ना, जितका मास कट केला ती व्हॅल्यू इथे पुट करावं लागणार, ज्या डिस्टन्स वरती कट केलं ती व्हॅल्यू तुम्हाला डायरेक्टली याच्यामध्ये पुट करावं, म्हणून ह्या व्हॅल्यूज तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जो लास्ट पॉइंट आहे फ्रॉम दिस सिलेबस दॅट मीन्स द इम्पॉर्टंट फॉर्म्युलेज अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर डिफरंट कंटिन्युअस बॉडी फ्रॉम दिस यू हॅव दिस लास्ट पॉइंट. द लास्ट पॉइंट इज ट्रायंग्युलर लॅमिना, ट्रायंग्युलर लॅमिना. एक लक्षात घ्या प्लीज, डोंट जज मी रॉंग, मी इतकेच घेते याचा अर्थ नाही की याच्यापेक्षा जास्त बुकमध्ये नसतात, भरपूर आहे. ठीक आहे, भरपूर आहे. तर ट्रायंग्युलर लॅमिनाचं जर ती दुधारायला मिस झालं तर याचे बघा कोणतेही सिस्टीम असेल ऍक्सिस बदलला इनर्शिया बदलतो, सेंटर मधून म्हणला इनर्शिया वेगळा, त्याच्या सर्कमफरन्स वरती म्हणलं तर वेगळा, त्याच्या डायमीटर मधून म्हटलं तर इनर्शिया वेगळा. ठीक आहे, आणि ह्या व्हॅल्यूज काढण्यासाठी तुम्हाला लागेल परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम आणि पॅरलल ऍक्सिस थेरम, जे मी नेक्स्ट लेक्चर मध्ये घेणार. ठीक आहे, आणि ह्या व्हॅल्यूज नॉट रिकमेंड यू रिमेंबर ऑल दिस फॉर्म्युला, यस ट्राय टू फोकस ऑन कन्सेप्ट सो दॅट यू विल नॉट गेट कन्फ्युज इन रिमेंबरिंग सच व्हॅल्यूज, बिकॉज ऑल व्हॅल्यूज हॅव सिमिलर फॉर्म्युले ऑफ सिमिलर व्हॅल्यूज, एम आर स्क्वेअर बाय टू, एम आर स्क्वेअर बाय टू, एम आर स्क्वेअर बाय थ्री, सो दॅट यू विल गेट कन्फ्युज लाईक डायमेन्शन, लाईक यू कॅल्क्युलेटेड डायमेन्शन फॉर युनिट्स अँड मेजरमेंट. सो ट्राय टू रिमेंबर ऑल दिस थिंग्स, all these 10 to 11 formula, 9 to 10 formula, according up to this basis, on this basis you will able to find out the values of ordinary terms or whatever the problems will get asked in your exam. Okay, I will discuss some more problems on finding moment of inertia. Triangular, now focus on triangular lamina, triangular lamina. Triangular lamina, you can say it as a triangular plate. Now tell me the dimension of this triangular body. It's a two-dimensional body. Length or breadth, whatever, base or height. Remember, now consider this is height. This is height of total triangle, whole triangle. This is height of whole triangle, H. And this is breadth. This is its breadth. You can say it as a base. Okay? Now. Same problem, if anybody is studying properly from the first day of lockdown and solved some problems on center of mass, then he or she will remember how we solved for such a triangular plate while solving or while finding center of mass. In that scenario, we consider a small dm mass
ओके आता इथे एक छोटासा डीएम मास घ्यायचा झाला फॉर्म्युला काय आपला इंटिग्रेशनचा एम सॉरी ओमेगा पिरेशन आता एम आर स्क्वेअर ठीक आहे आधी इथे मी इकडे घेतली आता इथे इंटिग्रेशन ऑफ डी आय आणि नंतर आय वगैरे ठीक आहे तसे मी डायरेक्ट इथे आय लिहितोय ठीक आहे आय मी इथे काय घेणार डीएम मास घेणार आणि इथे काय घेणार आहे डीएम आर स्क्वेअर घेणार म्हणजे हा छोटासा डीएम मास काहीतरी डिस्टन्स दूर असणार ठीक आहे काहीतरी डिस्टन्स दूर असणार हा फॉर्म्युला आपला इनर्शिया आता ठीक आहे या केस मध्ये आर म्हणजे काय या केस मध्ये आर म्हणजे काय डीएम मास डिस्टन्स किती लिमिट किती असणार पहिले ते सांगा डीएम मास कसे प्लेस केलेले असते असे ट्रायंगुलर प्लेस केलेले असते का असे ट्रायंगुलर प्लेस केले असू पण शकतात बट सेंटरला एक कुठेतरी छोटीशी जागा राहतेच ना म्हणजे असं कन्सिडर करणं पॉसिबल आहे का नाही काय केलं होतं मग आपण तेव्हा पण सांगितलं होतं आणि आज सुद्धा सांगितलं मजबुरी आम्ही सांगितली की काय केलं होतं एक छोटासा डीएम मास कन्सिडर केला होता तो या टाइप मध्ये ठीक आहे या टाइप मध्ये काय ठीक आहे आठवतो एक काय केलं होतं रेक्टॅंग्युलर स्ट्रिप कट केल्या होते ठीक आहे ट्रायंगल काय केलं रेक्टॅंग्युलर स्ट्रिप कट केलं ओके ज्याची काय असेल त्याची खालची आता रेक्टॅंग्युलर स्ट्रिप म्हणल्यावरती बघा मी इथे ड्रॉ करतो मी लाईन रेक्टॅंग्युलर स्ट्रिप म्हणल्यावरती ही काय झाली त्याची लेंथ ही काय झाली त्याची लेंथ आणि ही किती डिस्टन्स दूर घेतलं तर मे बी इतकं डिस्टन्स दूर घेतलं ठीक आहे इतकं डिस्टन्स दूर घेतलं आता मी नेहमी वापरत आलोय प्रोनाउन्सिएशन किंवा ऍब्रिव्हिएशन वाय डायरेक्शन ला चाललंय म्हणजे डिस्टन्स काय झालं वाय असं असेल तर मी नेहमी एक्स म्हणतो जरी बुक मध्ये आर दिलं असेल तरी सुद्धा मी बऱ्याच वेळेस काय वापरतो एक्स आता हे काय झालं वाय झालं हे काय झालं डिस्टन्स वाय इथे सुद्धा वाय डिस्टन्स दूर आहे ठीक आहे एमओके अडचणी वाय डिस्टन्स दूर आहे ठीक आहे चला मग हे काय झालं हे मास किती झालं ही हाईट किती झाली जसं त्या डिस्क म्हणजे डिस्क कट केल्यानंतर हे जे मास असायचं आपण डीएम म्हणायचो आणि हे किती सांगायचो डी एक्स सांगायचो आणि आपण ह्या डी एक्स ला किती म्हणायचो तर डी आर म्हणायचो किती म्हणायचो ब्रेथ किती म्हणायचो डी आर अरे की रेडियस असायचे सारखे सारखे शब्द वापरता या ना आपण इथं आर म्हणायचो आणि इथे काय म्हणलं आता याला आर वाय आहे तर काय काय झाला डी वाय झाला जसं इथं आर होता तर डी आर इथे ते माझं काम ही आहे ऍक्च्युअली सांगतो ठीक आहे वाय तर हा किती झाला डी वाय झाला ओके बोला कसे कॅल्क्युलेट करता ते समज एक छोट्याशा डीएम मास कसं कसं येणार आहे आपण पुढे ठीक आहे हा छोटासा डीएम मास चला सॉल्व करते बाकी सर मग काय आता डी वाय पण किती ते किती असं पट्ट्या जर तुम्ही काटत काटत वरती चालला किती पर्यंत चालला तुम्हाला इथून तर इथपर्यंत ठीक आहे एक तर सांगितलंच नाही तुम्हाला ऍक्सिस सांगितलं नाही वेळासारखं बडबड करतं ठीक आहे अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया ठीक आहे मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट इट्स बेस मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट इट्स बेस बघा ट्रायंगुलर लाईन मध्ये तीन प्रकारे प्रॉब्लेम विचारतात इनर्शिया काढण्यासाठी अबाउट इट्स बेस अबाउट इट्स सेंटर अबाउट इट सेंटर अँड अबाउट इट्स व्हर्टिकल व्हर्टिकल ऍक्सिस अबाउट इट व्हर्टिकल ऍक्सिस परपेंडिक्युलर टू बेस परपेंडिक्युलर टू बेस म्हणजे कसा हा बेस तर हा झाला तो परपेंडिक्युलर ऍक्सिस ठीक आहे तीन प्रकारे विचारतात बेस मध्ये बघा मी इथे बेस हा काढला ऍक्सिस हा झाला अबाउट इट्स बेस ऍक्सिस मी याला लिहितो ऍक्सिस ठीक आहे समजेल तुम्हाला म्हणजे ट्रायंगल कसा फिरणार आहे असा इमॅजिन करू शकता इथे फिक्स आहे आणि ह्या ट्रायंगल समजा हा असा फिर ठीक आहे हा झाले रिमेंबर समजतंय रिमेंबर काय आता सांगितलं तर डीएम किती घेसाल काय लिमिट किती याची लिमिट किती घेसाल याची लिमिट किती घेसाल सांगा पटकन बेस पासून तर मॅक्सिमम लिमिट किती झाली की झिरो टू एच लिमिट किती झाली झिरो टू एच काढता येईल आता बघा डीएम झालं आर स्क्वेअर झालं डीएम आता टूडी म्हटल्यावरती मास डिस्ट्रीब्युशन कसं झालं टूडी म्हटल्यावरती मास डिस्ट्रीब्युशन कसं झालं मास अपॉन एरिया मास अपॉन एरिया दॅट इज एम डिवाइडेड बाय ए एम डिवाइडेड बाय पण डीएम मास कसं झालं डीएम मास साठी कसं लिहितो आपण डीएम अपॉन एरिया आता मी टाइमपास करतोय की त्या अक्षरशः टाइमपास होतोय इतकं सांगायला नाही पाहिजे पटपट गेलं आहे सिग्मा इंटू एरिया सिग्मा इंटू एरिया बघा मला एरिया एरिया
कशात एरिया छोटा डीएम असतात. अरे ऑब्व्हियसली फॉर्म्युला जर डीएम साठी बोलतो तर एरिया सुद्धा पूर्ण असेल तर डीएम मास तर. आणि डीएम मास कशासारखं दिसतंय एका रॉड सारखं. डीएम मास कशासारखं दिसतंय रॉड सारखं. आणि रॉडचा एरिया काय असतो. रॉडचा एरिया काय असतो लेंथ इंटू ब्रेथ. लेंथ इंटू काय आहे ब्रेथ. सिग्मा इंटू लेंथ किती आहे एल ए. लेंथ किती आहे एल. आणि ब्रीड किती आहे डी वाय. ब्रीड किती आहे तर डी वाय. लेंथ इंटू ब्रेथ. चला डी वाय कसं म्हणत हा छोटासा मास. बट लेंथ किती. बट लेंथ किती डी वाय कसं म्हणत. छोटस डी वाय असणार काय काय म्हणून तर आपण उचललं डी वाय. ठीक आहे. बट ही लेंथ किती. इथे लेंथ चला मान सर ही लेंथ घ्या एल. तुम्ही म्हटलं की सर ही लेंथ घ्या एल. मग मी एखादा छोटस तुकडा इथे घेतला असता तर तेव्हा पण लेंथ एल झाली असती का. थोडी कमी झाली असते ना. तर मग एल कसं काढणार. एल फाइंड आउट करणं आपल्या समोर काय चॅलेंज. माझ्या समोर नाही तुमच्या समोर चॅलेंज आहे. ठीक आहे. क्लास मध्ये तुमची थोडीशी इज्जत काढली होती आठवत. दहावीच बोललो होतो आठवी दहावी मध्ये काहीतरी शिकला असत. आणि काय शिकला होता. सिमेट्रिकल प्रॉपर्टी ऑफ सिमेट्री प्रॉपर्टी ऑफ ट्रायंगल. आठवतो काही सिमेट्री प्रॉपर्टी ऑफ ट्रायंगल काढतो. आज इथे दोन ट्रायंगल आहे. एक मोठा ट्रायंगल बुद्धिमत्तामध्ये सॉल्व्ह करता असे प्रॉब्लेम. फाइंड आउट ट्रायंगल्स इज गिव्हन फिगर. फाइंड आउट रेक्टॅंगल्स इज गिव्हन फिगर. ठीक आहे. मग इथे किती ट्रायंगल झाले रे. हाइट ट्रायंगल आणि हाइट ट्रायंगल. ठीक आहे. एक मोठा एक बड़ा वाला ट्रायंगल एक छोटा वाला ट्रायंगल. ठीक आहे. एकाच सिमेट्री मध्ये जर दोन ट्रायंगल्स येत असतील तर त्याचा साईडचा रेशो काय असतो. सेम असतो. त्याचा साईडचा रेशो काय असतो. साईडचा रेशो सेम असतो. ठीक आहे. साईड रेशो विल बी सेम. ठीक आहे. म्हणजे ही जितकी साईड आहे तितकीच ही साईड असते. ठीक आहे. एनआरटी करता आठवते बरोबर. साईड रेशो कसं असतो घेतो बघा. पूर्ण डीप मध्ये सांगेल मी हा कन्सेप्ट कसा येतो सिमेट्रिकल प्रॉपर्टीचा. ठीक आहे. तेव्हा नाही समजलं तरी सुद्धा सांगावं लागतं आदत समजून. ठीक आहे. बघा काय होतं. बेस ऑफ स्मॉल ट्रायंगल डिवाइडेड बाय बेस ऑफ लार्जर ट्रायंगल. ठीक आहे. एका साईडला असतो बेस रेशो. पुढच्या साईडला काय असेल ऑब्व्हियसली हाईट रेशो. ऑब्व्हियसली कोण काय असेल हाईट रेशो. हाईट ऑफ स्मॉल ट्रायंगल. ठीक आहे. आणि इथे काय हाईट ऑफ लार्जर ट्रायंगल. हाईट ऑफ एस लिहिले मी फक्त तर स्मॉल ट्रायंगल इतकं सर्च करून देतात. ठीक आहे. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो इथे उजेडा मुळे. ठीक आहे. त्यासाठी मी बोंबलत असतो त्यावेळेस समजू शकतो ना काय लिहितोय तर. नाटकिन का करतो सर इथं दिसत नाही काही करत नाही. प्रत्यक्ष वाचून दाखवतो मी असं पण आपले दुसरे सर. ठीक आहे. बेस ऑफ स्मॉल ट्रायंगल. बेस ऑफ स्मॉल ट्रायंगल काय बोला. बेस ऑफ स्मॉल ट्रायंगल हा झाला स्मॉल ट्रायंगल. आणि हा काय झाला त्याचा बेस झाला एल झाला. बेस काय झाला त्याचा एल झाला. लार्जर ट्रायंगलचा बेस काय झाला बी झाला. आता म्हणून कसं रिअल कसा हा रॉड ची जी लेंथ असणार तीच तऱ्हेचा बेस असणार ट्रायंगलचा. ठीक आहे. हाईट काय असणार बी असणार. हाईट ऑफ स्मॉल ट्रायंगल. हाईट ऑफ स्मॉल ट्रायंगल. ठीक आहे. पहिले सांगा हाईट ऑफ लार्जर ट्रायंगल. लार्जर ट्रायंगल किती झाली हाईट याची झाली. स्मॉल ट्रायंगल हाईट ची झाली. टोटल एच इथून तितका टोटल एच हाईट आहे. आणि इथून इतकी हाईट किती आहे वाय. म्हणजे एच मायनस वाय कट केला तर आपल्याला इतकी हाईट भेटेल ट्रायंगलची. ठीक आहे. जिथे काय दिसाल तुम्ही एच मायनस वाय. देअरफॉर एल ची लेंथ किती आहे त्याच्याकडे बी डिवाइडेड बाय एच एच मायनस वाय. ठीक आहे. आपल्याला एल ची व्हॅल्यू. ठीक आहे. त्याची लेंथ ची व्हॅल्यू. ठीक आहे. समजलं. मी काय टीएस करणार आता चला. मग बाकीचं सॉल्व्ह करा. कुठ करा इंटिग्रेशनच्या फॉर्म्युलामध्ये एलची व्हॅल्यू. तुम्हाला डीएम माहिती आहे सर्व माहिती. ठीक आहे. डीएम काय होतं. डीएम काय होतं तुमचा. डीएम इक्वल टू काय असतो सिग्मा इंटू एरिया. सिग्मा इंटू एरिया. एरिया काय आला एल इंटू डी वाय. एल इंटू डी वाय. डीएमच्या ऐवजी काय कुठ करा सिग्मा. एलच्या ऐवजी किंमत कुठ करा सिग्मा बी एच एच मायनस वाय. ठीक आहे. इंटिग्रेशन मध्ये काय झाली होती डीएम फ्रॉम झिरो टू एच फ्रॉम झिरो टू एच. पुढे काय होतं आर स्क्वेअर. आज तिथं आर स्क्वेअर घेत आर स्क्वेअरच्या ऐवजी काय दिसत आहे वाय स्क्वेअर. वाय होतं ना आपलं डिस्टन्स.
आर स्क्वायर क्या लिखा है ना वाई स्क्वायर डीएम वाई स्क्वायर ठीक है सॉल्व कर आर इज इक्वल टू डीएम के आईडी डीएम की वैल्यू पुट करा डीएम के आईडी डीएम की वैल्यू पुट करा जीरो टू एच सिग्मा बोला बट बी सर ना इधर ही बोलते तुम्हें लाइक आता का सर इन सर ठीक है बी एच माइनस आर ही कशी की वैल्यू झाली इतकी सगळी ही वैल्यू कशी जी झाली डीएम ची बघा ही सगळी वैल्यू काय झाली डीएम ची आणि उरला काय आता पुढे वाय स्क्वेअर पुढे काय उरला इथे वाय स्क्वेअर दिसत तुम्हाला बोर्डामध्ये पाहिजे बट एक डेरिवेशन सांगतो की काही याच काइंड मध्ये याच मेथड्स ने तुम्हाला पुस्तकातले प्रॉब्लेम सॉल्व करणे यू हैव टू सॉल्व प्रॉब्लेम्स ऑन दिस बेसिस ओके काय तो काय काय प्रमाणे इंटिग्रेशन तर व्हेरिएबल कोण आहे इंटिग्रेशन तर व्हेरिएबल कोण आहे पहिले सुद्धा आहे डिवाइडला वाली ठीक आहे इथे डिवाइडला एल ची किंमत ग्री हा शेवटी डिवाइडला इंटू डीवाय इंटर पण काय झाले डीवाय व्हेरिएबल कोण आहे इंटिग्रेशन का डीवाय इंटिग्रेशन चा व्हेरिएबल कोण आहे डीवाय म्हणजे डीवाय सोडून वाय सोडून जे पण पॅरामीटर्स असतील ते अननोन घरातले बाहेरचे झाले ते जसं कोरोनामुळे सध्या सिग्मा बी अपॉन एच आता हा पण एच तर अननोन आहे पण हा कोणाच्या घरात सध्या जगला यायचा हा आधी चालू होता बाहेर ठीक आहे एच मायनस आर या दोघांचं ऑपरेशन झाले ऑपरेशन झालं ऑपरेशन मीन्स नॉट सर्जिकल ऑपरेशन काय इतकी क्रिया आहे सबस्ट्रॅक्शन मॅथमॅटिकल ऑपरेशन झालं ठीक आहे ज्या वेळेस कंप्लीट होईल त्या वेळेस तो काय होईल बाहेर पडेल त्या वेळेस तो काय होईल ठीक आहे सिस्टीमचा मोठ्या मासचा एरिया ऑफ ट्रायंगल ठीक आहे बी अपॉन एच इथे काय होईल सॉल्व करा ठीक आहे सॉल्व करा हे मल्टिप्लिकेशन कंप्लीट करा झिरो टू एच एच इंटू वाय स्क्वेअर एच इंटू वाय स्क्वेअर मायनस वाय क्यू इंटू डीवाय इंटू डीवाय ठीक आहे बाकी सॉल्व करता येईल मास एरिया एरिया ऑफ ट्रायंगल काय असतो वन अपॉन टू बेस इंटू हाईट ठीक आहे आता आपण स्मॉल वर्डिंग घेऊ ठीक आहे का तर आपण इथे वरती बी वापरलाय बी होत ब्रिफला स्मॉल बी बोलतो बी इंटू एच हा बेस इंटू आय परत तिथे काय झालं बी अपॉन एच ठीक आहे मी ती कशी लिहितो इथे कॅमेरावर दिसते काय दिसते मला माहित नाही परत मेहनत वरती घाम चाललाय पाणी नाही घाम गर्मी गर्मीमुळे आले ना चला बोला सॉल्व केलं असेल तर एखादं विचार असेल तर पॉज करू आता असं बोलल्यानंतर एखाद्याचा इगो हर्ट झाला असेल एम अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल हाफ बेस इंटू हाईट येतो ना सर्वांना फॉर्म्युला एरिया ऑफ ट्रायंगलचा काय वरती मास बी इंटू एच सर आता जर सॉल्व करता येईल डायरेक्टली सॉल्व करू एच बाय म्हणजे हा वाय क्यू बाय थ्री होईल मायनस वाय फोर बाय फोर म्हणजे ठीक आहे असं सॉल्व करू शकता एच इंटिग्रेशन झिरो टू एच कोणाचं होईल फर्स्ट एच वाय स्क्वेअर डीवाय होईल आणि नंतर मायनस क्यू झिरो टू एच कोण उरते त्याच्यानंतर वाय क्यू होऊन जाईल ठीक आहे वाय क्यू होऊन जाईल कारण की डीवाय दोघांना मल्टिप्लाय इथे काय होईल बी आणि बी कॅन्सल होऊन जाईल हा टू डिनॉमिनेटर आहे न्यूमरेटरचा डिनॉमिनेटर तर वरती चाललेला आहे टू एम आणि हा एच इन टू एच काय होऊन जाईल एच एस पर्यंत याचे इंटिग्रेशन काय होईल याचे इंटिग्रेशन काय होईल पहिल्या टर्मचं तर पहिल्या टर्मचं इंटिग्रेशन काय होईल बोला एच वाय स्क्वेअर डीवाय एच बाहेर येऊन जाईल एच बाहेर येऊन जाईल उरला कोण आतमध्ये वाय स्क्वेअर मग काय इंटिग्रेशन वाय क्यूब डिवाइडेड बाय थ्री आणि लिमिट किती झिरो टू एच मायनस इथे किती होईल वाय टू दी पॉवर फोर डिवाइडेड बाय फोर झिरो टू एच झिरो टू एच ठीक आहे काही मिस्टेक झाली का एच
वाई एच वाई स्क्वेयर, इसे वाई स्क्वेयर एच माइनस वाई वाई स्क्वेयर एच वाई स्क्वेयर। ओके ओके करा सॉल्व, ऐसे डायरी वाट ठीक है दो रुपए डायरी का इमान नहीं आता क्या नहीं करा कुछ बच्चों को सब डाल दे करें नहीं इधर अगर सॉल्व टू एम एच स्क्वेयर ऐसे वैल्यू डायरी के लिए कर रखे थे ठीक है ये डेरिवेशन यू फॉर मैटर कर रहे ठीक है चलो करा एच एच में लिमिट पुट करते डायरेक्टली ठीक है वाई क्यूब कैसे बने करें एच ही डायरेक्टली ठीक है साथ में देखा है एच अगर ब्रैकेट में ठीक तो फोकस में करो एच फोर माइनस जीरो माइनस लोअर लिमिट भी जितने आता है इतना ठीक है कितना जीरो देना है एच टू दी पावर फोर डिवाइड बाय थ्री और माइनस इतने एच टू दी पावर थ्री एच टू दी पावर थ्री और इतने क्या है एच टू दी पावर फोर डिवाइडेड बाय फोर माइनस लोअर लिमिट जीरो देना है जहां पर भी ये सही ठीक है तुम्हारा कराया जाए तो दो बन के अपर लिमिट माइनस लोअर लिमिट पुट करो आंसर सांग सकता टू एम टू एम बगैर इसका ब्रैकेट का कसा फरक पड़ता ब्रैकेट का कसा फरक पड़ता आता हा एच जो है हा एच जो है तो फक्त या टर्म ला मल्टीप्लाई बरोबर मान्य हा एच जो है तो फक्त याला मल्टीप्लाई बरोबर आणि ही वेगळी टर्म ब्रैकेट मैटर तो कर मल्टीप्लाय है दोगे मल्टीप्लाय टू एम एच स्क्वेर हा एच हा एच क्या मल्टीप्लाय एच टू दी पावर फोर डिवाइडेड बाय थ्री माइनस एच टू दी पावर फोर डिवाइडेड बाय फोर ठीक है आला सर आता सॉल्व करता है मल्टीप्लाय करा फोर एच टू दी पावर फोर माइनस थ्री एच टू दी पावर फोर दोघांचा बेस ची पावर कशी आहे सारखी सारखी एच फोर एच फोर इथे मी लिहितो एच फोर एच टू दी पावर फोर मायनस थ्री एच टू दी पावर फोर आणि खाली काय म्हणजे मल्टिप्लिकेशन खाली काय म्हणजे म्हणजे काय आहे आंसर काय आलं एच टू दी पावर फोर डिवाइडेड बाय एच टू दी पावर फोर डिवाइडेड बाय ठीक आहे आय इज इक्वल टू टू एम डिवाइडेड बाय एच स्क्वेअर काय आहे आंसर एच टू दी पावर फोर डिवाइडेड बाय ठीक है क्या मैम एच टू दी पावर फोर एच स्क्वेयर क्या कैंसल आउट लगाए टू एम एच स्क्वेयर डिवाइडेड बाय टू ने बारह से भांडे लगे ठीक है एम एच स्क्वेयर डिवाइडेड बाय सिक्स एम एच स्क्वेयर डिवाइडेड बाय सिक्स ओके समझ लगे सर अबाउट इट्स बेस कुठे काढलं अबाउट इट्स बेस तुम्हाला सांगायचं आहे आता तुम्हें गुगल वरती सर्च करा कुठे पण अभ्यास करा कुटुंब शोधून आणा अबाउट इट्स सेंटर ट्रायंगलचा अबाउट इट्स सेंटर मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो अबाउट इट्स सेंटर हे झालं अबाउट इट्स बेस अबाउट इट्स सेंटर हे व्हॅल्यू तुम्ही लक्षात ठेवता डायरेक्टली ठीक आहे बी एच स्क्वेअर बाय सिक्सटीन थर्टी सिक्स ह्या व्हॅल्यू देतात ते कोणाच्या कशा आहेत त्या डायरेक्टली लक्षात ठेवा ठीक आहे थोडस सर्च करा अभ्यास होईल त्या मिनिटात आणि मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट इट्स अबाउट पासिंग थ्रू सेंटर ठीक है पासिंग थ्रू अबाउट पासिंग थ्रू सेंटर पासिंग थ्रू सेंटर एंड परपेंडिकुलर टू बेस एंड परपेंडिकुलर टू बेस हा दोन व्हॅल्यूज तुम्हाला गुगल वरती सर्च करायचे एक एक आपण काढला अबाउट इट्स बेस काढला ते झालं अबाउट इट्स सेंटर अबाउट इट्स सेंटर मध्ये पास होतो ठीक आहे आता इथे हा पण सेंटर मध्येच आहे पण परपेंडिक्युलर टू बेस आहे लक्षात ठेवा आणि ही झाली तिसरी वेळ ती गाणी तुम्हाला काय सांगायचे मला नोट्स मध्ये सांगायचे नोट्सचे फोटो पाठवून सांगायचे डायरेक्टली व्हॅल्यू ठीक आहे डेरिव्हेशन मी सांगणार सजेस्ट करणार नाही डेरिव्हेशन पाठ करा किंवा लक्षात ठेवा तसं तर यांचं तुम्हाला ठेवणार आहे हे तर तसं तुम्ही ठेवणार आहे व्हॅल्यू तर लक्षात ठेवणार त्यांचं सुद्धा काय सांगावं का व्हॅल्यू नोट्स मध्ये लिहून फोटो सेंड करा
आई होप यू एंजॉय दिस लेक्चर. पढ़ाई करते रहो. ऑल द वेरी बेस्ट.